हाय फ्रेंड्स, वेलकम टू माय घरकुल। तर मैत्रिणींनो, दसरा तर आपला छान गेलाच। आता दसऱ्याच्या दिवशी आपण सगळीकडे आपले झेंडूच्या ज्या माळा लावल्यात, तुम्ही अजून काढल्यात की नाही तर ते मला नक्की कमेंट्समध्ये सांगा। दाराची असो किंवा आपल्या गाडीची असो किंवा आपली जी पूजेची फुलं असतील, तर आता प्रश्न पडतो की याचं करायचं काय। आणि हे निर्माल्य आपण असं विहिरीत किंवा नदीत वगैरे टाकणंही काही योग्य नाही। म्हणून या ज्या झेंडूच्या माळा असतील, फुलं असतील, याचे काय उपयोग करता येईल ते आज आपण बघणार आहोत। आणि हो मैत्रिणींनो, या ज्या माळा असतात दाराला जर अशाच राहिल्यात तर त्याच्या भोवती मच्छरी आपले खूप जास्त होतात। त्यामुळे जेवढ्या लवकर तुम्हाला काढता येईल तेवढ्या काढून घ्या। आणि हो, आज तुम्ही जर पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर चॅनलला एकदा भेट द्या आणि व्हिडिओज आवडले तर सबस्क्राईब जरूर करा। तर चला मग बघूयात की आपल्याला याचे काय काय उपयोग करता येतील। तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं, आपले जे हे हार आहेत त्यातली फुलं आपल्याला घ्यायची आहेत आणि ते फुलं ज्या पाकळ्या आहेत तर त्या अशा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत। आता ह्या फुलांच्या पाकळ्या मी त्यामध्ये जे फुलाचं खालचं देठ असतं तेही घेतले, आपल्याला तेही फेकून नाही द्यायचं। आणि त्याचबरोबर आता आपल्या घरी दसऱ्याला आपट्याची पानं आणतो, तर ती उरलेली सुकलेली पानं ती घ्यायची किंवा आंब्याची पानं असतील। आणि त्याचबरोबर मी इथं माझं गॅलरीतले जे छोटे छोटे झाडं आहेत त्यातली काही सुकलेली पानं किंवा पिवळी झालेली पानं ही पण घ्यायची आपल्याला, म्हणजे आपण जे बनवणार आहोत तर ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यासाठी चांगल्या उपयोगी पडतात। म्हणून फक्त काय करायचं, मोठं झाड पान असेल तर त्याचे छोटे जरा तुकडे करून घ्यायचे। तर आता इथं आपट्याची पानं किंवा ह्याची पानं सगळी घेतलीत आणि माझ्याकडे एक कुंडी आहे। इथं तुम्ही कुठलाही जुना एखादा डब्बा भांडं घेऊ शकता। आणि इथं मी माती घेतली आहे, ही थोडीशी ओलसर अशी शेतातली माती आहे, तर ती घ्यायची। फक्त आपल्याला इथं काळी मातीच लागणार आहे, असं दुसरी वाळू वगैरे नका घेऊ। आणि नंतर खाली आपल्याला एक ह्या मातीची लेयर टाकायची आणि त्यानंतर आपली ही जी फुलं आहेत जी आपण पाकळ्या मोकळ्या करून घेतल्यात तर त्याची एक लेयर टाकायची। तर आपण यापासनं एक कंपोस्ट खत बनवणार आहोत। म्हणजे तुम्ही याला घरच्या घरी छान बनवू शकता, आपल्या झाडांना ते टाकू शकता आणि त्यावरती थोडंसं पाण्याचं स्प्रे करायचा, म्हणजे आपल्या पाकळ्या ज्या आहेत तर त्या कुजायला वगैरे मदत लवकर होते। नंतर परत एक मातीचा थर द्यायचा आणि नंतर जी काही आपली पानं असतील तर ती पानं असे हे एकावरती एक थर देत जायचे आणि पूर्ण आपल्याला याला या कुंडीला भरून घ्यायचं आहे। याने काय होतं, ह्या ज्या गोष्टी असतात आपल्या त्या उगाच कुठं कचऱ्याच्या गाडीत देणं किंवा कुठं फेकणं किंवा विहिरीत नदीत टाकणं हे योग्य नाही प्रदूषणाच्या दृष्टीने पाहता। म्हणून अशा पद्धतीने आपण घरच्या घरी याचं कंपोस्ट बनवलं तर ते आपल्याच घरातल्या कुंड्यांना उपयोगी पडतं। आणि एक असतं ना की देवाची फुलं असतील ती असतील तर तीच इकडं आपली कामी आली, आपल्या घरातच राहिलीत तर तेही थोडं चांगलं वाटतं। म्हणून हा असा उपयोग तुम्ही फुलांपासनं किंवा जी कधी आपली नॉर्मली कुठली पूजा असतील, देवघरातली फुलं असतील, पानं असतील तर त्यापासनं हा उपयोग करू शकता। आता मी लास्ट एक 2-3 वर्षापासून असं करते आणि खरंच खूप छान असं याचं खत तयार होतं। किंवा आपली मोठी झाडं असतील तर त्या झाडांनाही तुम्ही हे घालू शकता। आणि 1 महिना ते 1.5 महिना याला असंच ठेवायचं, मध्ये मध्ये पाणी घालायचं आणि झाकण ठेवून ठेवायचं। मस्त इथं आपलं हे छान कंपोस्ट खत तयार होतं। तर हा एक खूप चांगला उपयोग आहे। आणि आता दुसरं एक आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ आहे की फुलांपासून धूप कशी बनवायची, खूप सुंदर व्हिडिओ आहे। तर तिथं मी पूर्ण डिटेल सांगितल्या। तिथं ॲक्च्युली मी चाफ्याच्या फुलांचं बनवलं आहे, परंतु सगळी त्याच पद्धतीने तुम्ही अशी झेंडूच्या फुलांचे पण धूप बनवू शकता। तर तो व्हिडिओही बघा, तर त्या पद्धतीने पण तुम्ही छान घरच्या घरी अशी चांगली सुगंधित धूप बनवू शकता। आता तुम्ही व्हिडिओत पाहू शकता इतकी सुंदर धूप बनल्या होत्या आणि तुम्ही प्रेक्षकांनी त्याला खूप छान असा प्रतिसादही दिला होता। आता तिसरा उपयोग याचा असा की आता ही जी झेंडूची फुलं असतात, फक्त आपल्याला काय करायचं, जी अशी मोठी फुलं की अशी ज्याच्या ज्या पाकळ्या काढल्यानंतर खाली ज्या तारा असतात तर त्या एकदम काळ्या कुट्ट अशा आणि भरगच्च भरलेल्या असतील तर ती फुलं आपल्याला इथं घ्यायची आणि ती सुकवायची आणि त्यापासनं रोपं तयार करायची।
म्हणजे आपल्या घरी किंवा आपल्याला घरी शेतीत वगैरे कुठेही लावायची असतील तर खूप सुंदर रोपं तयार होतात। मी काही माझ्याकडे ठेवली किंवा काही आईकडं किंवा गावी दिली, तर हे असं तुम्ही या फुलांचाही वापर करू शकता, म्हणजे इतकी सुंदर रोपं तयार होतात। तर हे असे उपयोग आहेत, तर कसे वाटले हे कमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।